Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. सन्मान्य मुख्यमंत्र्यांची थोडी विचारधारा त्यांच्या समोर मी मांडलेला आहे. त्यांनी सुद्धा त्यांचे विचार माझ्या समोर मांडलेले आहेत. ते दोन्ही विचार मी आमचे आदरणीय नेता येडियुरप्पाजीला मी सांगतो. त्यामुळे हे अभिवृद्धीसाठी आणि डेव्हलपमेंट ऑफ गोवा कर्नाटक ऑलवेज थिंक्स अबाउट गोवा. चांगलं होऊ दे दोन्ही राज्याची उद्देश हे आहे. काही आमच्यामध्ये काही असलं विषय समस्या ते सगळे आम्ही एकमेकाला केवली सोडून घेणार आहे असं चर्चा झालं. महादाईचे विचार असं स्वाभाविक रीतीने गोव्याची एक प्राईम नदी असल्यामुळे तिचे विचार येणार. ते भेटल्यानंतर कर्नाटकचे प्रतिनिधी भेटतं म्हणजे स्वाभाविक ते विचार येतातच. ते विचार अत्यंत सौजन्याने आमचे दोघं मुख्यमंत्री गोव्याचे आदरणीय मुख्यमंत्री आणि आमची कर्नाटकचे फारच सिनियर नेता आहे येडियुरप्पाजी, किसानचे नेता आहे. मग सगळे मिळून येडियुरप्पाजी आणि त्यांनी मिळून ते समस्याला परिहार आहे हे नक्की आहे. गोवाकरला पण चांगले होणार, कर्नाटकची लोकांना पण चांगले होणार. कॅबिनेट बसके उपरांत मिडिया परिषदेक मिडियान हो मध्यस्थाचो प्रश्न काडपाचो यत्न केलो. म्हादय कर्नाटक उतरा कानार पडटनाच मुख्यमंत्र्यान कानार केस काढून खुर्ची सोडली. काल विचारले त्यांना म्हणटालो मागीर उलयता, आज विचारल्यार कूस मारली. शंकर गौडा म्हणून कर्नाटकाचो एक रिप्रेझेंटेटिव्ह गव्हर्नमेंटाचो मेळो. तर दोन्ही स्टेटींनी आमचे सरकार बीजेपीची सरकार आहा तो बसून चर्चा जावया म्हादयचेर अशें म्हटलें. अजयराव मागीर उलयता परत. आज कॅबिनेटाचे डिसिजन्स खूब आसा. थँक्यू. प्रुडंटा खातीर चीफ रिपोर्टर लौकिक शिलकार.